EMW सब्जेक्ट घेतोय आपण. सो आय थिंक तुमचं फर्स्ट युनिट कंप्लीट केलेलं होतं सरांनी. तर आपण शॉर्टमध्ये एक सब्जेक्टचं ओव्हरव्ह्यू घेऊन घेऊ. ठीक आहे. फर्स्ट युनिट शॉर्टली रिवाइज करून देते मी आणि त्याच्यानंतर आपण सेकंड युनिट कंटिन्यू करू पुढच्या लेक्चरपासून. ओके. सो सगळ्यात आधी EMW जो सब्जेक्ट आहे, what is the importance of that subject? Why we are studying this subject? कोण सांगेल? हा सब्जेक्ट आपण कशासाठी स्टडी करतो? तर या सब्जेक्टमध्ये आपण वायरिंग कंपोनंट शिकणार आहे. ओके. सो इन दिस सब्जेक्ट वी विल स्टडी द व्हेरियस tools and accessories required for the wiring, as we are the electrical engineers. Okay. And we work after the completion of the diploma in the various department, like the testing department, maintenance department. Okay. आणि जे काही कॉन्ट्रॅक्टर्स वगैरे असतात ते वायरिंग वगैरे सारखे जे काही फील्ड्स आहेत, तर इलेक्ट्रिकल इंजिनियर म्हटलं म्हणजे वायरिंग आपल्याला करावं लागतं. ओके. सो त्याच्यासाठी आपल्याला व्हेरियस ॲसेसरीज अँड टूल्स रिक्वायर्ड असतात. ओके. सो विच काइंड ऑफ टूल्स आर रिक्वायर्ड फॉर द वायरिंग, विच ॲसेसरीज आर यूज फॉर द wiring. So that points we will cover in this subject. ठीक आहे. त्याच्यानंतर जेव्हा आपण इलेक्ट्रिकल इन्स्टॉलेशनवर वर्क करत असतो तेव्हा कोणकोणत्या सेफ्टी प्रिकॉशन्स आपण फॉलो करायला पाहिजे, कोणकोणते सेफ्टी डिव्हाइसेस आपण यूज करायला पाहिजे. सो दॅट वी विल स्टडी इन दिस सब्जेक्ट. ओके. These all points related to the wiring components, wiring tools and accessories required, and safety precautions, safety rules follow, that we will study in the first unit. Okay. After that, the various types of conductors and materials are used for the wiring. ठीक आहे. तर आतला जो कंडक्टर असतो, जी आपली वायर असते, तर त्याच्यातला जो काही जे काही कंडक्टिंग मटेरियल आहे, तर ते कोणकोणत्या मटेरियल्सचं मेडअप असतं, त्याच्या प्रॉपर्टीचं काय असतात, ॲप्लिकेशन्स काय असतात. सो दॅट ऑल पॉईंट्स वी विल स्टडी इन द सेकंड युनिट. ओके. त्याच्यानंतर मॅग्नेटिक मटेरियलचे टाईप्स कोणते असतात, तर ते सुद्धा आपण सेकंड युनिटमध्ये शिकणार. ओके. त्याच्यानंतर आहे इन्सुलेटिंग मटेरियल्स. विच काइंड ऑफ इन्सुलेटिंग मटेरियल्स वी यूज, व्हॉट आर द properties of that insulating material, and how we can select the particular type of material for the particular application. Okay. सो कशा प्रकारे इन्सुलेटिंग मटेरियल्स आपण सिलेक्ट करायचे, त्यांच्या कोणत्या प्रॉपर्टीज असतात, त्याचं टेम्परेचर विथस्टँड करण्याची कॅपेबिलिटी कशा प्रकारे असते. सो ऑल दॅट पॉईंट्स वी विल स्टडी इन द थर्ड युनिट. ओके. अँड आफ्टर दॅट इलेक्ट्रिकल वायरिंग. तर इलेक्ट्रिकल वायरिंग ती अंडरग्राऊंड असेल, जे काही केबल्स वगैरे असतात तर त्यांचं कन्स्ट्रक्शन कशा प्रकारे असतं, कोणकोणत्या टाईपच्या केबल्स आपण यूज करतो, कोणकोणत्या वायरिंग्स आपण यूज करतो, किती आता प्रत्येक ॲप्लिकेशनसाठी वेगवेगळ्या शेप अँड सायझेसचे वायर्स आपल्याला रिक्वायर्ड असतात, डिफरंट गेज एरियाच्या वायर्स आपल्याला रिक्वायर्ड असतात. ओके. सो कशा प्रकारे त्यांचं सिलेक्शन करायचं. सो दॅट ऑल पॉईंट्स वी विल कवर इन द फोर्थ युनिट. अँड लास्ट इज द अर्थिंग सिस्टीम. अर्थिंगचं इम्पॉर्टन्स काय आहे, कशा प्रकारे अर्थिंग केली जाते, प्रॉपर अर्थिंग नसेल तर त्याचा इलेक्ट्रिकल इन्स्टॉलेशनवर काय इफेक्ट होतो, याच्यासारखे अर्थिंगशी रिलेटेड जे काही पॉईंट्स आहेत. सो अशा प्रकारे ओव्हरऑल जे काही कंटेंट्स आहेत या सब्जेक्टचे, तर ते अशा प्रकारे. ओके. नियर अबाउट प्रत्येक युनिट 12 टू मिनिमम 12 मार्क्स आणि मॅक्झिमम 16 मार्क्सचं आहे. ओके. अँड अशा प्रकारे तुम्हाला 70 मार्क्सचा थेरी पेपर, त्याच्यासाठी 70 मार्क्सचा थेरी पेपर असेल आणि प्रॅक्टिकल पण आहे, टेस्ट पण द्यायचे आहेत. ठीक आहे. जसं तुमचं पॅटर्न होतं KWचं सेम
टर्म वर्क आहे आणि प्रॅक्टिकल एक्झाम आणि थेअरी एक्झाम. तर अशा प्रकारे तुम्हाला आहे. ठीक आहे. तर हा सब्जेक्ट स्टडी केल्यानंतर कोणकोणत्या कॅपॅबिलिटीज तुम्हाला तुमच्या म्हणजे कोणकोणत्या टेक्निकल स्किल्स तुम्ही मिळवू शकता, म्हणजे त्याच्यामध्ये इफिशियंट होऊ शकतात. तर ज्या काही सेफ्टी प्रॅक्टिसेस आहेत इलेक्ट्रिकल इन्स्टॉलेशनवर वर्क करत असताना ज्या काही सेफ्टी प्रॅक्टिसेस आहेत तर त्या तुम्ही फॉलो करू शकता. तर त्यांच्याशी रिलेटेड जे काही डिव्हायसेस आहेत किंवा रूल्स आहेत तर ते त्यांच्याशी अवेअर होऊ शकता. ओके. So in short, you will be able to follow the safety practices. You will be able to handle the safety tools and devices. Okay. And after that, also you can able to select the particular type of conductor, particular type of magnetic and electromagnetic materials for the given application. And you will be able to perform the different types of electrical wiring, cable च्या ज्या काही ऍक्टिव्हिटीज असतात, मेंटेनन्स असेल तर ते तुम्ही करू शकता. ओके. अँड ऑल्सो you will be able to implement the relevant or a particular type of earthing system for the electrical installation. Okay. So all these capabilities you will capabilities or skills you will be acquired. Okay. तर अशा प्रकारे हा होता ओव्हरऑल सब्जेक्टचा ओव्हरव्ह्यू. ठीक आहे. तर कम्प्लीट सब्जेक्टमध्ये तुम्ही या सगळ्या गोष्टी शिकणार. ओके. सो नाव वी आर गोइंग टू स्टार्ट अवर फर्स्ट युनिट. रिव्हिजन घेणार आहे मी, फक्त डिटेलमध्ये नाही जावे जास्त. ओके. कारण ऑलरेडी आय थिंक झालेलं आहे, सरांनी घेतलेलं. सो फर्स्ट युनिट इज wiring components, tools and safety devices. Okay. And this unit is for the 14 marks. Okay. So one by one we will discuss. First is the IE rules. IE rules means Indian Electricity Rules. Okay. तर हे IE rules का असतात? What is the importance of these IE rules? ते कशासाठी डिफाईन केलेले किंवा हे जे आर्टिकल्स आहेत IE रूल्सचे ते कशासाठी आपण पब्लिश करतो? तर जे काही वर्कर्स आहेत, स्पेशली जे काही टेक्निशियन्स असतात तर ते साईटवर वर्क करत असतात. ओके. तर त्यांना त्यांच्या सेफ्टीसाठी किंवा पर्टिक्युलर प्रोसिजर किंवा प्रोसिजर फॉलो करण्यासाठी हे IE रूल्स काय असतात? डिफाईन केलेले असतात. ओके. तर याच्यातले काही पॉईंट्स आहेत, नियर अबाउट 6 to 7 पॉईंट्स आर देअर. ओके. सो फर्स्ट इज द रिगार्डिंग परमिट टू वर्क. आता पर्टिक्युलर साईटवर जर एखाद्या पर्सनला वर्क करायचं असेल तर त्याच्यासाठी जे काही कॉम्पिटंट ऑथॉरिटी असतात किंवा हायर ऑथॉरिटीज असतात तर त्यांची परमिशन रिक्वायर्ड असते. सो विदाउट द परमिशन ऑफ द हायर ऑथॉरिटी वी कॅन नॉट कॅरी आउट द वर्क. सो दॅट पॉइंट इज डिफाईन्ड इन द IE rules. ओके. त्याच्यानंतर पॉवर ऑफ हायर ऑथॉरिटी फॉर इश्युइंग द परमिट टू वर्क, की जे काय हायर ऑथॉरिटी आहे तर त्यांनी जे काही एक फॉर्मॅट असतो तो परमिशनचा, तर दॅट इज द परमिट टू वर्क. ठीक आहे. की पर्टिक्युलर साईटवर परमिशन देत असताना ज्या काही हायर ऑथॉरिटीज आहेत तर त्यांनी सगळे पॉईंट्स चेक करणं नेसेसरी. आता सगळे पॉईंट्स मीन्स विच पॉईंट्स, की त्या पर्टिक्युलर ड्युरेशनसाठी म्हणजे त्याच्यामध्ये सगळं तो जो पर्टिक्युलर फॉर्मॅट असतो परमिशनचा त्याच्यामध्ये सगळं मेन्शन केलेलं असतं की ते त्या साईटवर किती ड्युरेशनसाठी वर्क होणार आहे, कशा प्रकारचं वर्क असणार आहे ते सगळं त्या हायर ऑथॉरिटीला माहिती असणं नेसेसरी. ओके. अँड आफ्टर दॅट ही शुड इश्यू गिव्ह द परमिशन फॉर द कॅरी आउट द दॅट पर्टिक्युलर वर्क ऑन दॅट साईट. ओके. So this is the second point of the IE rules. त्याच्यानंतर हायर ऑथॉरिटी शुड एक्सप्लेन द नेचर ऑफ वर्क. तर नेचर ऑफ वर्क शुड बी नो टू द दॅट पर्सन, की जो साईटवर काम करणार आहे किंवा जो टेक्निकल पर्सन
त्या साईटवर वर्क करण्यासाठी जात असेल, तर त्या केसमध्ये जी काही हायर ऑथॉरिटी जी त्याला परमिशन देते, सो दॅट हायर ऑथॉरिटी शुड एक्सप्लेन द नेचर ऑफ वर्क, म्हणजे कशा प्रकारचं वर्क कॅरी आउट होणार आहे तिथं, काय करायचं तिथं जाऊन, किती ड्युरेशनमध्ये ते कम्प्लीट करायचं आहे, कोणत्या सेफ्टी प्रिकॉशन्स फॉलो करायचे आहे, कोणते सेफ्टी डिव्हायसेस त्याला यूज करायचे, तर त्या सगळ्या ज्या प्रिकॉशन्स आहेत किंवा इन शॉर्ट द नेचर ऑफ वर्क शुड बी नोन टू द हायर ऑथॉरिटी ॲज वेल ॲज दॅट टेक्निकल पर्सन. So that is mentioned in the IE rules. Okay. So that is one point. After that, work on the live, low and medium voltage lines. की जेव्हा तो मीडियम व्होल्टेज लाईन्सवर वर्क करत असेल किंवा लो व्होल्टेज लाईन्सवर वर्क करत असेल, सो दॅट लाईन्स शुड बी प्रॉपरली डिस्चार्ज, की जे काही सेफ्टी स्विचेस वगैरे आहेत तर लाईन शुड बी ऑफ फॉर द दॅट पर्टिक्युलर ड्युरेशन. ओके. आणि त्याच्यामध्ये प्रॉपर कम्युनिकेशन व्हायला पाहिजे. ठीक आहे, की त्या पर्टिक्युलर ड्युरेशन साठी सप्लाय कोणत्याही सिच्युएशनमध्ये ऑन होणार नाही, याचे प्रिकॉशन्स घेतल्या गेल्या पाहिजे. ओके. सो दॅट इज द वन पॉईंट. आफ्टर दॅट, आफ्टर कम्प्लिशन ऑफ वर्क, आता ह्या सगळ्या प्रिकॉशन्स आपण घेतल्या आहे, परमिशन घेतली आहे, एक त्याला नेचर ऑफ वर्क माहिती आहे, त्या टेक्निकल पर्सनला काय वर्क करायचं होतं तिथे जाऊन ते सुद्धा माहिती आहे. ओके. आता वर्क त्याचं कम्प्लीट झालेलं आहे. ओके. आता वर्क कम्प्लीट झाल्यानंतर जे काही स्विचेस ऑफ केलेले असतील, ओके, सो ते प्रॉपर सिक्वेन्सने स्विच ऑन केले गेले पाहिजे, प्रॉपर सेफ्टी प्रिकॉशन्स घेऊन ते ऑन केले गेले पाहिजे. ठीक आहे. तर इन केस असं होऊ शकतं की एक पर्सन एका साईडवर काम करतोय, दुसऱ्याचं दुसऱ्या साईडवर काम चालू आहे आणि दोघांचं कनेक्शन्स जे आहे सप्लाय ऑन करण्याचं, तर ते एकाच साईडने सप्लाय ऑन होतो, तर त्या केसमध्ये ते काय कम्युनिकेशन आहे, सो दॅट शुड बी प्रॉपरली कम्युनिकेटेड. ठीक आहे. तर आफ्टर द कम्प्लिशन ऑफ द वर्क, सिक्वेन्स ऑफ द स्विचिंग ऑन of the switches should be communicated and properly maintained. Okay. So that precaution we should follow. त्याच्यानंतर ॲक्सिडेंट इन केस, आता आपण एवढ्या सगळ्या सेफ्टी प्रिकॉशन्स घेतल्या आहे, सेफ्टी डिव्हायसेस यूज केलेले आहेत. ओके. तर तरी इन केस ॲक्सिडेंट झालं किंवा इलेक्ट्रिक शॉक त्या पर्सनला लागला, तर त्या केसमध्ये आपल्याकडे काय ॲक्शन, फर्स्ट एड ट्रीटमेंट असेल, त्याच्यानंतर जर शॉक जास्त सिव्हिअर असेल तर त्या केसमध्ये जे काही त्या पर्सनचं ब्रीदिंग आहे ते स्टॉप होऊ शकतं, तर त्या केसमध्ये आर्टिफिशियल रिस्पायरेशनची जी काही प्रोसेस आहे किंवा आर्टिफिशियल रिस्पायरेशनच्या ज्या काही मेथड्स आहेत, तर त्याच्यासोबत एक पर्सन असणं कंपल्सरी. ओके. की जो काम करणार आहे तोच त्या साईटवर जाईल, बाकी कोणी जाणार नाही. सो अशा जे पॉईंट्स आहेत, सो दॅट शुड बी अवॉइडेड. तर जो काही वर्क कॅरी करणार, वर्क कम्प्लीट करणार, त्या पर्सन सोबत एक सपोर्टिंग पर्सन असणं नेसेसरी. रिझन काय त्यासाठी रिझन काय आहे की जर इन केस काही ॲक्सिडेंटल इन्सिडन्स घडला किंवा सडनली सप्लाय ऑन झाला आणि त्या पर्सनला इलेक्ट्रिक शॉक बसला, तर त्या केसमध्ये त्याच्यावर ट्रीटमेंट करण्यासाठी एक पर्सन त्याच्यासोबत असणं नेसेसरी. ओके. सो दॅट प्रोव्हिजन इज ऑल्सो गिवन इन द IE रूल्स, की ज्या काही फर्स्ट एड टेक्निक्स आहेत, आर्टिफिशियल रिस्पायरेशनच्या ज्या काही मेथड्स आहेत, सो दॅट शुड बी नोन टू द दॅट सपोर्टिंग पर्सन. ओके. सो दॅट इज रिलेटेड टू द ॲक्सिडेंट. आणि जर जास्तच सिरियस ॲक्सिडेंट असेल तर त्या केसमध्ये जे काही ॲम्ब्युलन्स वगैरे किंवा जे काही मेडिकल फॅसिलिटीज आहेत, सो दॅट शुड बी अवेलेबल. ओके. आफ्टर दॅट नोटिसेस शुड बी डिस्प्ले. नोटिसेस शुड बी डिस्प्ले म्हणजे काय की जसं की आपलं आता फायर एक्सटिंग्विशर आहे. ओके. तर फायर एक्सटिंग्विशरचं डिस्प्ले असणं नेसेसरी आहे, किंवा जिथं हाय व्होल्टेज लाईन्स आहे तिथे आपण डेंजरचा सिम्बॉल डिस्प्ले करतो. ओके. सो अशा प्रकारचे ज्या काही नोटिसेस आहेत, सो दॅट शुड बी डिस्प्ले. तर त्याच्यानंतर नो स्मोकिंग एरिया असतो, त्याच्यामध्ये ते पण आपण
डिस्प्ले केलेलं असतं. तर अशा प्रकारच्या ज्या काही नोटिसेस आहेत तर त्या डिस्प्ले करायला पाहिजे. ॲज वेल ॲज सेफ्टी रूल्स शुड बी डिस्प्लेड ऑन द दॅट पर्टिक्युलर डिपार्टमेंट ऑर द नोटीस बोर्ड. ओके. तर अशा प्रकारच्या ज्या काही नोटिसेस असतात, सो दॅट शुड बी नोन टू इच अँड एव्हरी पर्सन विच इज कॅरिंग आउट द टेस्टिंग वर्क, मेंटेनन्स वर्क अँड वायरिंग वर्क इन द इलेक्ट्रिकल इन्स्टॉलेशन. ठीक आहे. तर अशा प्रकारच्या ज्या काही नोटिसेस आहे, इन शॉर्ट काय की आपल्याला अवेअरनेस असणं नेसेसरी. ठीक आहे. जर आपण इलेक्ट्रिकल इंजिनियर आहोत, सो वी शुड नो द व्हेरियस प्रोसेसेस while carrying out the work in the electrical installation. तर अशा प्रकारच्या काही रूल्स आहेत की जे आपण इलेक्ट्रिकल इन्स्टॉलेशन वर वर्क करत असताना फॉलो करणं नेसेसरी. ओके. सो दिस वॉज रिलेटेड टू द आय रूल्स. आफ्टर दॅट सम ऑफ द टूल्स रिक्वायर्ड फॉर द वायरिंग. त्याच्यातले काही कॉमन टूल्स आहेत जे आपण यूज करतो, लॅबमध्ये यूज करतो किंवा आपल्या घरात सुद्धा ते अवेलेबल असतात. ठीक आहे. तर याच्यातला पहिलं आहे स्क्रू ड्रायव्हर. ठीक आहे. तर स्क्रू ड्रायव्हर आपण कशासाठी यूज करतो? ऑब्विसली जे काही स्क्रूज वगैरे आहेत ते लूज किंवा टाईट करण्यासाठी आपण हे स्क्रू ड्रायव्हर्स यूज करत असतो. ओके. त्याच्यानंतर या ज्या प्लायर्स आहेत, या दोन टाईपच्या प्लायर्स आहेत, त्या वायरला कट करण्यासाठी किंवा जॉईंट करण्यासाठी आपण यूज करत असतो. सो दीज आर द प्लायर्स. ओके. राऊंड नोज प्लायर म्हटलं इथं. ओके. सो दॅट इज यूज फॉर होल्डिंग अँड किंवा ट्विस्टिंग किंवा जॉईनिंग करण्यासाठी आपण ह्या प्लायर्स यूज करत असतो. ठीक आहे. त्याच्यानंतर सोल्डरिंग आयरन आपल्याला माहिती आहे किंवा तुम्ही बघितली असेल आपल्या लॅबमध्ये म्हणा किंवा बाकीच्यांच्या घरी सुद्धा ती अवेलेबल असेल. ओके. सो सोल्डरिंग वायर इज यूज फॉर द जॉईनिंग ऑफ द टू वायर्स. ओके. अँड आफ्टर दॅट हॅमर इज ऑल्सो नोन. हॅमर पण आपल्याला माहिती आहे. ठीक आहे. तर अशा प्रकारचे काही टूल्स आहेत. त्याच्यानंतर अजून काही टूल्स आहेत. दीज आर द बेसिक टूल्स. ओके. तर जे आपल्याला घरात सुद्धा इझिली अवेलेबल असतात किंवा आपण एखादी लॅब वगैरे असेल तर तिथे सुद्धा आपण हे बघू शकतो. त्याच्यानंतर नेक्स्ट टूल आहे ट्रायस्क्वेअर. ट्रायस्क्वेअर आपण कशासाठी यूज करतो की जो काही आपण वायरिंग वगैरे करत असतो तर त्या केसमध्ये जे काही आपण ते प्लास्टिकचे कंड्युट्स वगैरे यूज करतो तर त्याचा राईट अँगल प्रॉपरली चेक करण्यासाठी आपण ट्रायस्क्वेअर जो आहे तर तो यूज करत असतो. ठीक आहे. त्याच्यानंतर पोकर. पोकर इज यूज फॉर मेकिंग ऑफ पायलट होल्स फॉर द फिक्सिंग ऑफ द स्क्रूज. की एखाद्या स्क्रूची पोझिशन फिक्स करण्यासाठी आपण हे यूज करत असतो. त्याच्यानंतर हँडड्रिल आहे की जे काही वुडन ब्लॉक्स असतात किंवा स्विच बोर्ड्स वगैरे असतात तर त्यांना होल्ड करण्यासाठी आपण हँडड्रिल यूज करत असतो. त्याच्यानंतर ही हॅक्सॉ पण माहिती आहे. तर वायरला कट आपलं पाईप वगैरे जे असतात PVC पाईप्स तर त्यांच्या कटिंगला यूज करतो आपण. तर कट करण्यासाठी आपण हे हॅक्सॉ यूज करत असतो. ठीक आहे. त्याच्यानंतर आहे प्लम बॉम्ब. तर प्लम बॉम्ब कशासाठी आपण यूज करतो की जे काही व्हर्टिकल लाईन्स आहेत आपण त्या भिंतीवर वायरिंग वगैरे करत असतो तर त्याच्या पोझिशन फिक्सिंगसाठी ज्या काही आपण भिंतीवर व्हर्टिकल लाईन्स किंवा हॉरिझॉन्टल लाईन्स वगैरे ड्रॉ करतो सो दॅट इज द प्लम बॉम्ब. ओके. तर अशासारखे जे टूल्स आहेत तर ते आपण वायरिंग पर्पजसाठी यूज करत असतो. ठीक आहे. तर त्याच्यानंतर आहे ॲसेसरीज. आता टूल्स अँड ॲसेसरीजमध्ये काय डिफरन्स असतो की टूल्स म्हणजे एक प्रकारे सेट असतो. ओके. सो टूल्स मीन्स द वन टाईप ऑफ सेट विच इज रिक्वायर्ड फॉर द कम्प्लिशन ऑफ पर्टिक्युलर वर्क. तर वायरिंगसाठी म्हणा किंवा कोणत्या
कोणत्याही एका पर्टिक्युलर वर्कला कॅरी आउट करण्यासाठी आपण सेट ऑफ टूल्सचे यूज करतो. सो दॅट इज द टूल्स. ओके. आणि ॲसेसरीज म्हणजे सिंगल इक्विपमेंट्स असतात. ठीक आहे. तर त्याच्यामध्ये ह्या हे ॲसेसरीज आहेत ज्याच्यामध्ये आपण 3 पिन सॉकेट कन्सिडर करू शकतो. सो this is the 3 pin socket. ठीक है. This is provided to supply the device or equipment. ठीक है. त्याच्यानंतर हे आहे 2 pin socket. इथे सुद्धा आपण सिंगल फेज सप्लाय देण्यासाठी आपण यूज करतो. त्याच्यानंतर आहे फ्यूज. ओके. फ्यूज इज यूज फॉर द प्रोटेक्शन पर्पज. ही जे काही ॲबनॉर्मल कंडिशन आहे, शॉर्ट सर्किट आहे, तर त्या केसमध्ये सर्किटला ब्रेक करण्याचं काम फ्यूज करतो. ओके. सो सहसा जे काही डोमेस्टिक ॲप्लिकेशन्स आहेत त्याच्यामध्ये आपण जनरली हे यूज करत असतो. ओके. सो फ्यूज इज वन ऑफ द प्रोटेक्टिव्ह डिव्हाइस. ठीक आहे. त्याच्यानंतर स्विचेस आर ऑल्सो हॅव द डिफरंट टाइप्स. ओके. बट जनरल function of the switch is to on and off the particular device, particular circuit or equipment. Okay. So that is the function of switch. So these are the some of the accessories which we use in the electrical installation. त्याच्यानंतर आहे प्लग. प्लग म्हणजे जे काही पिन्स वगैरे असतात तर त्यांचं सुद्धा रेटिंग डिफरंट असतं. ओके. सो ॲज पर द ॲप्लिकेशन देअर आर various ratings of that plug, 5 ampere, 10 ampere, 15 ampere. So these are the ratings of the plug. Okay. And these plugs are used for the take the supply from the socket. ठीक आहे. की जे काही 3 pin सॉकेट आहे तर त्याच्यातनं सप्लाय घेण्यासाठी आपण हे जे प्लग्स आहेत ते यूज करत असतो. त्याच्यानंतर लॅम्प होल्डर सगळ्यांनी बघितले आपल्या घरात जे असतात ते. तर ऑब्वियसली इट इज यूज फॉर द होल्डिंग ऑफ द लॅम्प किंवा लॅम्पच्या माउंटिंगसाठी किंवा इन्स्टॉलेशनसाठी आपण हे होल्डर्स यूज करत असतो. सो दॅट इज द लॅम्प होल्डर और वी कॅन से अँगल लॅम्प होल्डर. ओके. त्याच्यानंतर बॅटन लॅम्प होल्डर. तर अँगल लॅम्प होल्डर इथे तुम्ही डायग्राममध्ये बघू शकता कशा टाईपचं ते अँगल टाईप लॅम्प होल्डर असतं. ओके. त्याच्यानंतर आहे बॅटन लॅम्प होल्डर. तर ते काय असतं, त्याला अँगल नसतं, ते एकदम स्ट्रेट माउंट केलेलं असतं. ओके. जे काही व्हर्टिकल पोझिशनमध्ये आपण लॅम्प इन्स्टॉल करतो, माउंट करतो. सो दॅट for that purpose we can use this batten type of holder. Okay. And also obviously it is used for the holding of the lamp. त्याच्यानंतर सिलिंग रोल्स म्हणजे जे काही ट्यूबलाइट्स आहेत तर त्याच्यातनं वायर काढण्यासाठी आपण यूज करत असतो. ओके. तर सिलिंगला जे काही माउंटिंग्स असतात जसं की फॅन असेल, त्याच्यानंतर आपण एखादी फ्युरोसन ट्यूब वगैरे असेल किंवा लॅम्प असेल तर त्यांच्या वायरसाठी किंवा त्यांना सप्लाय देण्यासाठी आपण हे सिलिंग रोल्स यूज करत असतो. ओके. सो इट इज यूज टू प्रोव्हाइड द सप्लाय टू फॅन, ट्यूबलाइट अँड टू द एनी अदर इक्विपमेंट विच इज यूज फॉर द सिलिंग. ठीक आहे. सो दॅट इज द सिलिंग रोल्स. त्याच्यानंतर बजर कशासाठी असतो की काही इंडिकेशन देण्यासाठी किंवा अलार्म सिस्टीम असते. ओके. बजर मीन्स वन टाईप ऑफ अलार्म सिस्टीम. जर काही इंडिकेशन देण्यासाठी किंवा एखादा फॉल्ट वगैरे झाला तर तो इंडिकेट करण्यासाठी बजर वाजतो. ओके. सो दॅट इज द बजर. त्याच्यानंतर आहे MCB means the miniature circuit breaker. So this is one type of circuit breaker and this is the
प्रोटेक्टिव्ह डिव्हाइस की जे काही सर्किटचं प्रोटेक्शन आहे तर ते शॉर्ट सर्किटच्या केसमध्ये किंवा फॉल्टी कंडिशनमध्ये इक्विपमेंटला किंवा पर्टिक्युलर सर्किटला प्रोटेक्ट करण्यासाठी आपण हे सर्किट ब्रेकर यूज करत असतो. ओके, सो MCB इज यूज टू ट्रिप द सर्किट or switch off it automatically in the short circuit condition or in the case of faulty condition. Okay, so this is the MCB. सेम फ्यूजचं पण आहे की ओव्हरलोड कंडिशन किंवा शॉर्ट सर्किट झालं तर त्या केसमध्ये ते सप्लायला काय करतं, डिस्कनेक्ट करतं. ठीक आहे, पण त्यांच्या कन्स्ट्रक्शनमध्ये आणि जे काही करंट रेटिंग आहे, करंट कॅरिंग रेटिंग, सो दॅट इज द डिफरंट. आणि म्हणजे आपण सेम नाही म्हणू शकत, बट these both devices we can use for the protection of the equipment and overall installation. आफ्टर दॅट मेन स्विच. ठीक आहे, तर आपल्या प्रत्येकाच्या घरात मेन स्विच असतो की जिथून आपण कम्प्लीट घराचा सप्लाय काय करू शकतो, कट करू शकतो किंवा स्विच ऑफ करू शकतो. ओके, सो दॅट इज द मेन स्विच. म्हणजे मेन स्विचच्या कंट्रोलने जर समजा आपल्याला एखादं इक्विपमेंट किंवा एखादं डिव्हाइस ऑपरेट करत असताना शॉक बसत असेल तर आपण काय करू शकतो की मेन स्विचला कंट्रोल करून त्या तिथला सप्लाय डिस्कनेक्ट करू शकतो. ओके, सो what is the purpose of that main switch? Main switch is used to cut out the supply in the case of emergency. इमर्जन्सीच्या केसमध्ये आपण सप्लायला डिस्कनेक्ट करण्यासाठी मेन स्विच यूज करतो. ठीक आहे, तर प्रत्येकाच्या घरी मेन स्विच असतो की जर काही इमर्जन्सी असेल किंवा काही ॲक्सिडेंट वगैरे झालं तर त्या केसमध्ये आपण हा मेन स्विच यूज करायचा असतो. ठीक आहे, तर मेन स्विच ऑफ करून आपण सप्लाय डिस्कनेक्ट करू शकतो. सो दॅट इज द पर्पज ऑफ मेन स्विच. आफ्टर दॅट इंडिकेटर. इंडिकेटर इज ऑल्सो इम्पॉर्टंट. तर जे काही फेज आहे, आपण शिकलो की थ्री फेज सर्किट जेव्हा बघितलं आपण त्याच्यामध्ये बघितलं की RYB दीज आर द थ्री फेजेस. ओके, अँड ऑब्वियसली दीज आर इंडिकेटेड बाय द their own red colors, their own colors, R for the red, Y for the yellow and B for the blue. ओके, सो अशा प्रकारे त्यांचं जे काही कलर्स आहेत तर त्याच्यावरून आपण आयडेंटिफाय करू शकतो की आर फेज कोणता आहे, वाय फेज कोणता आहे अँड बी फेज कोणता आहे. सो डिस्प्ले और इंडिकेटर इज ऑल्सो इम्पॉर्टंट आणि त्यांच्यामध्ये जनरली LED लाईट्स यूज केलेले असतात. ओके, तर ऑल्सो इट इंडिकेट्स द सप्लाय ऑन किंवा ऑफ. तर आपलं स्विच बोर्ड असतो. ओके, तर स्विच बोर्डमध्ये एक तुम्ही रेड कलरचा लाईट बघितला असेल. ओके, सो दॅट इज द वन टाईप ऑफ इंडिकेटर की सप्लाय ऑन आहे किंवा ऑफ आहे, म्हणजे लाईट आहेत की गेले तर ते तुम्ही आयडेंटिफाय करू शकता. सो देअर फॉर द इंडिकेटर इज इम्पॉर्टंट in the electrical installation. Okay, so this was about the indicator. ठीक आहे, त्याच्यानंतर टीव्ही अँटेना सॉकेट. तर टीव्ही अँटेना सॉकेट कशासाठी असतं की जे काही केबल कनेक्शन्स आहेत तर जर आपण अंडरग्राऊंड वायरिंग केलेली असेल घरात तर त्या केसमध्ये अशा प्रकारचे पॉईंट्स काढलेले असतात, जसं की सिलिंग रोज असेल किंवा टीव्ही अँटेना सॉकेट असेल तर याच्यासारखे पॉईंट्स आपण काढलेले असतात की तिथून केबल कनेक्शन्स निघेल किंवा सिलिंग रोज जो आहे तर तिथून ट्यूबसाठी एक वायर निघालेली असेल, फॅनसाठी एक वायर निघालेली असेल. अशा प्रकारचे हे जे डिव्हाइसेस आहेत ते आपण अंडरग्राऊंड वायरिंगसाठी युटिलाइज करत असतो. ओके, सो दिस इज वन ऑफ द टूल accessory used for the wiring, and this TV antenna socket is used to provide the cable connection to the TV. Okay, तर अशा प्रकारे हे होते टूल्स की जे आपण वायरिंगसाठी यूज करतो. ठीक आहे,
त्याच्यानंतर आहे सेफ्टी डिव्हाइसेस आपण कोणकोणते यूज करतो. ओके, तर जनरली याच्यावर तुम्हाला एक प्रॅक्टिकल पण आहे. फर्स्ट प्रॅक्टिकल तुमचं सेफ्टी डिव्हाइसेसवरच आहे. ओके, सो विच काइंड ऑफ सेफ्टी टूल्स अँड विच काइंड ऑफ सेफ्टी डिव्हाइसेस we can use while carrying out the electrical installation किंवा इलेक्ट्रिकल साईटवर वर्क करत असताना आपण कोणकोणते सेफ्टी डिव्हाइसेस यूज करू शकतो. तर सगळ्यात पहिलं म्हणजे हँड ग्लोव्स. हँड ग्लोव्स तुम्ही बघितले असतील जर तुम्ही एखाद्या इंडस्ट्रीमध्ये गेलेले असणार किंवा एखाद्या व्हिडिओमध्ये म्हणा किंवा टी व्हीत तुम्ही काहीतरी बघत असताना बघितलं असेल की ते जेव्हा काम करत असतात इंडस्ट्रीमधले पर्सन तर त्यांनी ग्लोव्स घातलेले असतात. ओके, सो दीज आर द rubber hand gloves. Okay, and which are used for the protection of which is used for the protection from the electric shock किंवा इलेक्ट्रिक शॉक पासून प्रोटेक्शन देण्यासाठी आपण ते हँड ग्लोव्स यूज करत असतो. ठीक आहे, त्याच्यानंतर गॉगल्स. तर सेफ्टी गॉगल्स असतात ते ब्लॅक कलरचे गॉगल्स तुम्ही बघितले. ठीक आहे, तर जे काही पर्सन्स आता वेल्डिंग वगैरे करत असतात तर ते हे सेफ्टी गॉगल्स यूज करत असतात. तर त्याच्याने काय होतं की जे काही जास्त इंटेन्सिटीचा लाईट आहे तर आपले जे डोळे तर ते पर्टिक्युलर इंटेन्सिटीपर्यंतच लाईट काय करू शकतात, सहन करू शकतात. तर अशा केसमध्ये फॉर द प्रोटेक्शन ऑफ आईज वी यूज द सेफ्टी गॉगल्स. त्याच्यानंतर हेल्मेट. हेल्मेट इज ऑल्सो important and which is used for the safety of head and which is used for the safety from the heavy materials drop on the head. की ज्या काही कन्स्ट्रक्शन साइट्स वगैरे असतात तर त्या केसमध्ये सगळ्यात जास्त इम्पॉर्टंट जे सेफ्टी टूल असेल तर दॅट इज द हेल्मेट. ठीक आहे, की वरून काही हेवी मटेरियल वगैरे डोक्यावर पडण्याची पॉसिबिलिटी जास्त असते. ओके, आणि त्या केसमध्ये आता तुम्ही सिव्हिल इंजिनियर्स वगैरे बघितले असतील तर ते नेहमी कॅप घालून ते हेल्मेट असतं ॲक्च्युली त्यांचं तर ते घालून फिरत असतात. कशासाठी? बिकॉज ऑफ द प्रोटेक्शन पर्पज ऑफ सेफ्टी पर्पज. ओके, सो helmet is also important for the safety of human being. ठीक आहे, त्याच्यानंतर रबर मॅट. रबर मॅट सुद्धा काही इंडस्ट्रीजमध्ये यूज केलेले असतात. ठीक आहे, सो रबर मॅट और रबर इज यूज ॲज अ insulating material. Okay, and this rubber mat is used for the safety of person from the electric shock आणि as well as जे काय अर्थिंग असते तर ती जर इम्प्रॉपर असेल तर त्या केसमध्ये सुद्धा अर्थिंग प्रोटेक्शनसाठी पण आपण रबर मॅट्स यूज करत असतो. ठीक आहे, आणि नेक्स्ट आहे की सेफ्टी शूज. तर सेफ्टी शूज आर यूज फॉर द प्रोटेक्शन फ्रॉम द मॉइश्चर किंवा ज्या काही गॅस इंडस्ट्रीज असतात केमिकल इंडस्ट्रीज असतात तर त्या केसमध्ये जे काही मॅन्युफॅक्चरिंग वर्क वगैरे असेल तर ते केमिकल्स पासून प्रोटेक्ट करण्यासाठी आपले जे आपल्या पायांना केमिकल पासून प्रोटेक्ट करण्यासाठी किंवा जे काही हिटिंग इंडस्ट्रीज असतात की ज्याच्यामध्ये मॅक्झिमम फर्नेसेस वगैरे यूज होतात तर त्या केसमध्ये हीट पासून प्रोटेक्ट करण्यासाठी किंवा हिटिंग एलिमेंट पासून प्रोटेक्ट करण्यासाठी त्याच्यानंतर आपण म्हणू शकतो की जे काही हजार्डस केमिकल्स आहेत तर काही केमिकल्स जे असतात जे आपल्या स्किनवर जर पडले तर त्याचा खूप बॅड इफेक्ट होऊ शकतो. तर त्यांच्या प्रोटेक्शनसाठी आपण हे सेफ्टी शूज यूज करत असतो. ॲज वेल ॲज वी यूज दिज सेफ्टी शूज फॉर द प्रिव्हेन्शन फ्रॉम द शॉक. तर शॉकपासून प्रोटेक्ट करण्यासाठी जर एखादं कंडक्टिंग मटेरियल आहे त्याच्यावर जर पाय पडला तर त्या केसमध्ये आपल्याला शॉक बसू शकतो. ओके, तर त्यासाठी आपण हे सेफ्टी डिव्हाइसेस सगळे
यूज करत असतो. ओके, सो दीज आर द सम ऑफ द सेफ्टी डिव्हाइसेस विच you can use while carrying out the work in the electrical installation. ठीक आहे, तर अशा प्रकारे शॉर्टमध्ये मी तुम्हाला फर्स्ट युनिट रिवाइज करून दिलं आहे. ओके, सो दिस वॉज अबाउट द फर्स्ट युनिट. त्याच्यानंतर सेकंड युनिट आहे, बट सेकंड युनिट वी विल स्टार्ट इन द नेक्स्ट लेक्चर. ओके, सो तुम्हाला काही डाऊट असेल तर तुम्ही विचारू शकता. Any doubt in the first unit? बाकीचे सलोनी, ओके, सो काही डाऊट नसेल तर होऊ शकतो. रिमेनिंग वी विल कंटिन्यू इन द नेक्स्ट लेक्चर. सेकंड युनिट स्टार्ट करू आपण. तर सो नेक्स्ट लेक्चरला आपण